मित्रांनो, शुभ सकाळ. तुमचं स्वागत आहे आजच्या डेली ब्लॉग मध्ये. आणि आज आलेले अवश्य शिवालय घरी आज. आणि आज नाश्त्याला मस्त वेल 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 घ्या वेल. त्यामुळे आपण मस्त वेल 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 घ्या वेल वेल आला इकडनं काजू कतरी खाऊन इकडं आलेला आहे. तर टन मारले आज. तर नाश्ता बेल बस होईल ना खाली चाप. तर हा मम्मी पण लवकर आली नाही किंवा इकडे बघा काहीतरी रेसिपी ब्लॉग येऊ द्या. तर चला, तर पाणी देऊ तुम्हाला. हा एक मिनिट थांब. तर नाश्ता करूया, ऑफिसला जाऊया. ऑफिसवरनं आल्यावर भेटूया. बॉटल घे, बोटो दुखतं ना, हे पाणी नको देऊ. काय म्हटलं आपल्या मस्त थोडंसं अजून बॉटल नाही, टेस्टी कमी करायला हवं का? बॉटल मधलं बॉटल नाही मग काय दुखतंय ना. तर मित्रांनो, ऑफिसवरनं आलोय घरी. मी कधीच आलेलो आहे, आज लवकर आलोय. वा, जेवण सगळं रेडी आहे. आज गावची भाजी बनली टाकल्याची मस्तपैकी. तर हे भाता झाकण मारायचं का? हा ऐकला, मला लक्ष ठेवावं लागतं गाईज. मला लक्ष ठेवावं लागतं. थांबा, झाकण मारू द्या. मम्मी हे झाकण ठेव. तर मित्रांनो, पाहिजे द्या बटाटे. कसली भाजी? टाकला गावावरून आले टाकलाची भाजी. आणि इकडे आले साल आणि पण. आणि इकडे आले चवळीची भाकरी. प्युअर व्हेज जेवण आहे आज. वाज शनिवार. चला. अरे ही वेगळी आहे, ती भारग्याची भाजी. हे टाकल्याची भाजी. हे टाकल्याने बनवलं, एक टाकल्याची भाजी. नाही कडू थोडी खाऊन बघ बघ का सांग कशी लागते. गार आहे नाही. हा गार, एकदम थंड. चला जाऊ द्या, नंतर भेटूया. कोचिंग कोण घेणार? जेवायला बसलास? घेतो. तर मित्रांनो, आम्ही अंधेरा करून ह्याच्या गाण्याचा जवळजवळ 2 महिन्यानंतर शूट करतोय. आणि ह्याच्या जोरात जर पाऊस आला तर तूच ए भाई 2 महिन्यांनी दुसऱ्यांचे गाणे गातोय, स्वतःचे कधी बनवल, कधी ते लिवल, लिहिलंय स्वतःच पण लिहिलंय. 2 गाणे आहेत लिहिले. अजय अतुल सिंगिंगचं सिस्टम घेऊन येतं सर्व म्युझिक लावायला, बॅकग्राऊंड म्युझिक. तर चला याचा शूट घेऊया थोडासा, तुम्हाला दाखवतो कसा घेतोय. कसा घेतोय आता ते नंतर येईल 4 hours later. आता सर्च करेल, ट्रायल घेईल. 4 तास एक डिसाइड कर आणि एकावरच तू हे घे. हे भाई काय करतोय? स्टोरेज फुल झालंय ना. केला मी खाली, आपला टाइम लागतो का? हा सिंगर आमचा विदाउट म्युझिक, मधीच म्हणतो म्युझिक घेतो मी. थांबा, मधीच म्हणतो लाईट मध्ये घे, मधीच म्हणतो बॅकग्राऊंड म्युझिक घे, मधीच म्हणतो बॅकग्राऊंड म्युझिक नको, परत म्हणतो बॅकग्राऊंड म्युझिक घे, आता एक परत म्हणतो बॅकग्राऊंड म्युझिक. काय विदाउट म्युझिक. मी तर झोपलोय, त्यामुळे सकाळी तिकीट काढायचं. यांना काय काम आहे बाई? भावाने आपला कम्फर्ट शोधलाय, म्हणजे रिलॅक्स मध्ये झोपलाय. लाईट नको, लाईट चालू करू का? लाईट नको ना. पहिला सांग म्युझिक की विदाउट म्युझिक? विदाउट म्युझिक आहे. मोबाईल गाईज आता बघा, हे तुमच्या समोर आहे ना. आपण हे थोड्या वेळानं थांबवूया. विदाउट म्युझिक आम्ही दाखवू शकतो ना. आम्ही पण करतो म्हणजे स्टार्ट. क्यों एक पल की भी जुदाई सही जाए ना, क्यों हर सुबह तू मेरी सांसों में समाए ना. आज अच्छा त्या वहिनींचा लय जोर जोरात आवाज येत होता. हे तू माझ्या डोळ्यावर का मारतेस? आता बघ, त्याला घे ना, त्याचं गाणं चालू आहे. घे आता बघ. त्याचे नखरे बघा ना गाईज. अरे हा, आता माझा आजचा डेली ब्लॉग ना ह्याच्यावरच चालणार आहे. बंद कर, हे सगळं डिलीट कर. परत डिलीट कर. चरण सिंग सॉन्ग इथे थंबनेलला टाकतो आता. चरण सिंग्स करते सिंग, गातोय
बोलतोय काय करतोय? थोडा ऐसा ऊपर लेके आऊंगा ना. आलो वरतून खाली. एक काम कर, एक केला खा और थोडा पाणी पी. घर पे निकल जा. आणि तो मीम लाव vlog मध्ये. तर तू मीम लाव वाला. क्यों एक पल के भी जुदाई सही जाए ना, क्यों हर सुबह तू मेरे सांसों में समाए ना, आ जाना तू मेरे पास, दूंगा इतना प्यार में, कितनी रात गुजारी है तेरे इंतजार में. एकदाच घे तेवढं तर. भावा इंग्लिश से मराठी आ गया. हॅलो, उद्या किती वाजता भेटणार आहेस? पाहिलं इंग्लिश पाहिलं पण शेवटी अवकातीवर. नाही, अपघातीवर ना आलो रे भाई. सिरियस सिच्युएशन झालं ना. लेट टाइम कॉल लांबला झाला. वक्त बदलती है, बात बदलती अरे मी काय बोलतोय बाबल्या तुला? उधर से आता इंग्लिश तू चल रहा है. जाऊन ये, पण त्याचा काय प्रॉब्लेम नाही. पण तू माझ्या संगती येशील ना उद्या तर बघ. नाही तर तू जाऊन ये, चालन मी चरणला घेऊन करतो. इंग्लिश बोलून काम आला वाईच. इंग्लिश बोलून काम आला. इंग्लिश बोलून काम आला. माझी गोष्ट समज. Please मला cut the माझी जी कामं असतात ना, मी जोपर्यंत कम्प्लीट नाही ना करत तुम्हाला दाखवायला तेव्हा पाहिजे दुसऱ्या होतं. कामांना प्रायोरिटी नाही देत. या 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 या. दरवाजाला पाय नाही लावायचा. येस, दरवाजाला पाय नाही लावायचा. हा मग मी तेच तर बोलतोय गेला ना का तुला. ना? मग मी तुला ऑन द भाई, स्पॉट 11 काल वाजले भाई. उद्या सांगेन ना. मला पण असं काही जायची इच्छा आहे जाऊ भाई. तुम्ही घ्याल? असं का नाही. तू समज भाई, इथं हे लोक डेंजर झाले. ऐसा लेते मैं ऐसा. बोलतात किती वेळ हे ठेव ना भाई, shoot कर, बाबा. बघितलंस? मला पण Shoot करू दे, मग झोपायचंय. मी तुला कॉल करतो तरी पण तू ऐकत नाही. अरे भाई काय Please understand the situation, आता baby. असं बोलतोय. ऐसी रख. अरे काय हो, जरा फोन बंद नाही काय भेटत. बोलणार गाडी येते. आहे, सोड. येऊ दे ना, काय एवढे ना? येऊ दे. चल भाई घे शूट कर. चल, घेऊ संपव, हा. घेऊ हा. ना. तर मित्रांनो, मंडळींनो, बाहेर असा मस्त पाऊस पडतोय. तर आता झोपायचं आणि उद्या सकाळी पप्पांची यायची तिकीट आपल्याला काढायची. तर चरणच्या गाण्याचा पुरा झालेला शूट 3 नंतर मी आलो खाली. तो शूट करत होता. तर आजचा ब्लॉग करूया एंड. कसा वाटला कमेंट करा, लाईक शेअर, आणि जे नवीन असेल नाही सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि इंस्टाला FB ला फॉलो करा नक्कीच. तर भेटूया आपण उद्या. शुभरात्री, काळजी घ्या.